हॅलो स्टुडंट, हे आपलं हायवे इंजिनिअरिंगचं 22 नंबरचं लेक्चर. ओके, तर यामध्ये आपण ट्रॅफिक सिग्नल्स हा जो काय पार्ट आहे 4 युनिटमधला तो आपण पाहणार आहोत. ओके, तर ट्रॅफिक सिग्नल म्हणजे नेमकं काय? ओके, ट्रॅफिक सिग्नल आर पॉवर जनरेटेड डिव्हायसेस विच आर यूज टू ऑर्गनाइज अँड रेग्युलेट द मुवमेंट ऑफ ट्रॅफिक. ओके, दे मे बी क्लासिफाईड ॲज डिपेंडिंग अपॉन देअर पर्पज. ओके, तर ट्रॅफिक सिग्नल म्हणजेच काय की एक पॉवर ऑपरेटेड डिव्हाइस आहे. ओके, विच इज यूज टू ऑर्गनाइज अँड रेग्युलेट द मुवमेंट ऑफ ट्रॅफिक. तर आपण कायसाठी यूज करतो ते की ऑर्गनाइज अँड रेग्युलेट मुवमेंट ऑफ ट्रॅफिक. जी काही ट्रॅफिकची मुवमेंट आहे त्याला ऑर्गनाइज करण्यासाठी किंवा त्याला रेग्युलेट करण्यासाठी आपण याचा यूज करतो. ओके, तर मग हे जे काही ट्रॅफिक सिग्नल्स आहेत ओके ते आपण त्यांच्या पर्पजवरती आपण हे केले डिनोट केले. ठीक आहे, क्लासिफाय केलं आपण. ठीक आहे, तर त्यातला जो काय फर्स्ट टाईप आहे आपलं ट्रॅफिक कंट्रोल सिग्नल्स. ओके, त्यातला फर्स्ट टाईप आपलं ट्रॅफिक कंट्रोल सिग्नल, देन सेकंड वन इज पेडेस्ट्रियन सिग्नल, देन फ्लॅशिंग ॲम्बर सिग्नल्स. ओके, तर हे काय आहेत, हे सगळे ट्रॅफिक सिग्नलचे टाईप्स आहेत. ओके, देन नेक्स्ट वन बघा ट्रॅफिक कंट्रोल सिग्नल. आता ट्रॅफिक कंट्रोल सिग्नल आपण पाहणार आहोत. तर दे आर फर्दर डिवायडेड इंटू 3 टाईप्स. आता हे जे काही ट्रॅफिक सिग्नल जे आहेत परत पुन्हा एकदा ते 3 याच्यामध्ये डिवाईड केले. ठीक आहे, तर त्यामध्ये बघा तर फर्स्ट आहे आपल्याला फिक्स ट्रॅफिक सिग्नल. ओके, तर यामध्ये काय बघा, फिक्स ट्रॅफिक सिग्नल आर यूज टू प्रेझेंट टाईम इंटरवल्स that are the same every time and signal changes. Okay, regardless of the traffic volume, they give the higher green time to the heaviest traffic values based on the historical information. Okay, some fixed time signals are यूज डिफरंट इंटरवल फॉर पीक हावर्स अँड लीन हावर्स. ओके, तर यामध्ये फिक्स टाईम्स ट्रॅफिक सिग्नलमध्ये काय केलं जातं की ज्या ठिकाणी ट्रॅफिकचं जे काही पीक हावर्सला, पीक हावर म्हणजे काय की ज्या वेळेस सगळ्यात जास्त ट्रॅफिक तिथं भेटते आपल्याला त्या ठिकाणी जे काही ग्रीन टाईम आहे तो फिक्स असतो, त्या ठिकाणी जास्त ग्रीन टाईम दिला जातो. ओके, तर अशा पद्धतीने आपण जे काही सिग्नल जे इन्स्टॉल करतो आपण त्याला फिक्स ट्रॅफिक सिग्नल देखील असं देखील म्हणतो. ओके, ते नेक्स्ट स्टेप पुढचा आपला जो काही सिग्नलचा टाईप आहे तो ट्रॅफिक ॲक्च्युएटेड सिग्नल्स किंवा ऑटोमॅटिक सिग्नल. ओके, तर त्याच्यामध्ये बघा actuated signal are able to vary with green time with respect to variation in the traffic volume. ओके, तर या ठिकाणी बघा ॲक्च्युएटेड ट्रॅफिक सिग्नलमध्ये आपल्याला काय पाहायला भेटतं की आता जसं की आपण पाहिलं फिक्स ट्रॅफिक सिग्नलमध्ये जो काय ग्रीन ट्रॅफिकचा जो काय सिग्नलचा जो काय टाईम होता तो फिक्स होता. ठीक आहे, पर्टिक्युलर टाईमसाठी तो फिक्स होता, पीक हावरसाठी तो फिक्स होता. पण या ठिकाणी ट्रॅफिक ॲक्च्युएटेड सिग्नल्समध्ये आपल्याला किंवा ऑटोमॅटिक सिग्नलमध्ये काय होतं आहे कसं पाहायला भेटते आपल्याला, ज्या पद्धतीने ट्रॅफिक व्हॉल्यूम चेंजेस होतो आहे. ठीक आहे, तर त्या पद्धतीने आपला जो काही ग्रीन टाईमचा जो काय ग्रीन टाईम आहे तो पण व्हॅरी होतो आहे. ओके, देन ट्रॅफिक व्हॉल्यूमनुसार तो व्हॅरी होतो. ठीक आहे, देन थर्ड जो आपला टाईप आहे मॅन्युअली ऑपरेटेड सिग्नल्स. ओके, आपला जो काय ट्रॅफिक सिग्नलचा थर्ड टाईप आहे तो मॅन्युअली ऑपरेटेड सिग्नल्स. आपण ते पाहूया. दे आर ऑपरेटेड मॅन्युअली बाय पोलीस ऑफिशियल्स assigned on to duty at specified observation post. The police officers vary the signal timings with respect to the traffic volumes observed during a particular times. ओके, तर मग या ठिकाणी काय केलं जातं की जे पण काही पोलीस ऑफिसर जे असतात ते डायरेक्टली मॅन्युअली ऑपरेट करतात. ठीक आहे, ते करता मॅन्युअली ऑपरेट करतात. तुमचं ग्रीन टाईम झालं, रेड टाईम झालं, ती जर समोरचा ट्रॅफिक व्हॉल्यूम पाहून ते मॅन्युअली ऑपरेट करतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ट्रॅफिक सिग्नलचे टाईप होते. ओके, देन नेक्स्ट पुढचा पॉईंट होतो आपला पेडेस्ट्रियन सिग्नल. ओके, त्यानंतर आपला पुढचा पॉईंट होतो पेडेस्ट्रियन सिग्नल. तर दिस आर सिग्नल प्रोव्हाइडेड टू अलाउ द पेडेस्ट्रियन ट्रॅफिक टू क्रॉस अ रोडवे हॅविंग व्हेहिक्युलर ट्रॅफिक. ओके, इट इज ॲक्टिव्हेटेड व्हेन द सिग्नल फॉर व्हेहिक्युलर ट्रॅफिक टर्न्स रेड. ओके, ज्यावेळेस जे पण काही पेडेस्ट्रियन सिग्नल्स आहेत ओके जे पण काही पेडेस्ट्रियन ट्रॅफिक आहे ओके त्यांना रोडवे क्रॉस करण्यासाठी किंवा जे पण काही ज्यावेळेस रेड लाईट जी आहे ज्यावेळेस ती ॲक्टिवेट होते त्या ठिकाणी पेडेस्ट्रियन सिग्नल यूज करतात. ठीक आहे, या ठिकाणी बघा नेक्स्ट पॉईंट आपला फ्लॅशिंग ॲम्बर सिग्नल. ओके, फ्लॅशिंग ॲम्बर सिग्नल म्हणजेच काय की दिस टाईप ऑफ सिग्नल युजली इंडिकेट्स अ वॉर्निंग अबाउट द ऑब्स्ट्रक्शन ऑर इंटरसेक्शन ॲज अ सप्लिमेंट टू द रेग्युलेटरी सायन्स. ओके, तर अशा पद्धतीने आपण ट्रॅफिक सिग्नल्स पाहिल्यानंतर पेडेस्ट्रियन सिग्नल्स पाहिल्यानंतर फ्लॅशिंग ॲम्बर सिग्नल्स पाहिलं. त्यानंतर नेक्स्ट पुढचा जो पॉईंट आपला ॲडव्हान्टेजेस ऑफ ट्रॅफिक सिग्नल. आता हे जे काही ट्रॅफिक सिग्नल पाहिलं त्याचे ॲडव्हान्टेज काय काय आहेत. ओके, तर फर्स्ट ॲडव्हान्टेज काय, प्रोव्हाइड ऑर्डरली ट्रॅफिक फ्लो. ओके, देन नेक्स्ट दे रिड्यूस डिले. देन थर्ड वन इज दे आर ॲडॅप्टेबल टू शॉर्ट फ्लक्च्युएशन इन ट्रॅफिक. देन फोर्थ वन इज दे increase the traffic handling capacity to intersection. Okay, and the last one is they reduce the certain type of accident.
लिमिट्स. ओके, तर हे सगळे त्याचे ॲडव्हान्टेजेस ट्रॅफिक सिग्नलचे. ठीक आहे. तर नेक्स्ट पॉईंट बघा, डिसॲडव्हान्टेज ऑफ ट्रॅफिक सिग्नल. ज्या पद्धतीने ॲडव्हान्टेज असतात त्या पद्धतीने डिसॲडव्हान्टेज देखील असतात. तर डिसॲडव्हान्टेजमध्ये पाहूया आपण. तर एक्सेसिव्ह डिले मे कॉज ड्युरिंग नॉन पीक आवर्स. ओके, जे काही नॉन पीक आवर्स असतात त्यामध्ये काय होतं, एक्सेसिव्ह डिले होऊ शकतो. ओके, तर नेक्स्ट काय, ड्राईव्ह मे बी encouraged to take a less safe route to avoid delay. Okay, then next third one is certain type of accident like the rear end ones may increase. Last one is breakdown of the signals may lead to confusion and heavy traffic. Okay, तर हे सगळे काय ट्रॅफिक सिग्नलचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत. ओके, तर नेक्स्ट पॉईंट बघा, रोड मार्किंग्स. आपला पुढचा पॉईंट पाहायचा आपल्याला रोड मार्किंग्स. रोड मार्किंग म्हणजे नेमकं काय, द लाईन्स, पॅटर्न्स, वर्ड्स, सिम्बॉल्स और रिफ्लेक्टर्स अप्लाय टू द कॅरेजवे कर्व साइड ऑफ द आयलँड और to fix object near the roadway are known as road markings. Okay, these markings are made up by prints in constructing colors and brightness on the pavement or the background. ठीक है, it is preferable to use reflectors paints for such a marking in order to improve visibility at nights. Okay, then next one is बघा टाइप्स ऑफ रोड मार्किंग. आता मग रोड मार्किंग म्हणजे नेमकं काय पाहिजे, नंतर तिचे रोड मार्किंग टाईप बघूया आपण, कोणत्या कोणत्या टाईपचे रोड मार्किंग असतात. सो फर्स्ट वन इज कॅरेजवे मार्किंग. ओके, फर्स्ट वन इज कॅरेजवे मार्किंग. तर these marking are applied to the pavement surface. Okay, they includes marking such as center lines, traffic lines. Okay, then no passing zone markings, pedestrian crossing or zebra crossing, stop lines, parking speed limit, space limit. ओके, एक्सेट्रा. तर जसं की आपण पाहायला भेटतं आपल्याला बघा फिगरमध्ये, सेंट्रल लाईन मार्किंग और टू लाईन रोड. ओके, तर या पद्धतीने सेंट्रल लाईन मार्किंग असते, जसं की आपण हायवेजवरती पाहतो आपण टू लाईन हायवेसाठी. ओके, तर या ठिकाणी आपण लेफ्ट साईडने काय व्हेकल ट्रॅव्हल करू शकतात आणि राईट साईडने डील करू शकतात. ह्या दोघांमधली जी काही बाउंड्री आहे ती या ठिकाणी आपण पाहतो आपण. ठीक आहे, ते नेक्स्ट पॉईंट बघा, पुढचा पॉईंट कर्व मार्किंग. ओके, नेक्स्ट पॉईंट पाहायचं आपल्याला कर्व मार्किंग. दिस मार्किंग मेड ऑन the curves of the object laying within the carriageway. Okay, they are provided on the island dividers and opposite and end of the roads at junctions. Okay, they may be alternate black or white strip or checked black and white strips. Okay, तर जसे की आपण पाहायला भेटतं आपल्याला बघा या ठिकाणी फिगर्समध्ये, तर हे जे काही कर्व्स मार्किंग आहेत. ओके, तर अशा पद्धतीने कर्व्स मार्किंग असतात. देन नेक्स्ट पॉईंट बघा, ऑब्जेक्ट मार्किंग. ओके, these are markings provided on the physical obstruction on or near the road pavement. They are may be provided to create separators, posts, signs, signals, guardrails, trees, etc. for improving their visibility from a distance. Okay, the next one is reflectors. Okay, reflectors म्हणजेच काय, these are buttons or cluster or small panels placed along the curves and painted with reflective coating. They are provided to improve visibility especially at night. Okay, they are provided to improve visibility especially at nights. Okay, then next one is traffic island. Okay, traffic island. तर यानंतर आपला जो काय पार्ट आहे ट्रॅफिक आयलँड तो पाहूया आपण. Rise platform of a suitable shape built at a road intersection and along the road pavement are called as a traffic island. Okay, at a great intersection there are conflict points which create hindrance to the free flow of traffic in order to provide adequate safety and visibility at intersection. Okay, traffic island are provided at every great intersection. Okay, तर ट्रॅफिक आयलँड म्हणजेच काय पाहूया आपण पुढच्या याच्यामध्ये. आता याची जे काही ॲडव्हान्टेज पाहू आपण. ओके, ऑर्डरली फ्लो ऑफ ट्रॅफिक हा त्याचा फर्स्ट ॲडव्हान्टेज झाला. देन नेक्स्ट वन इज हेल्प टू मेंटेन uniform speed of vehicles. Okay, the third one is reduces possibilities of accident at intersection. Then fourth one is eliminate requirement of police or traffic signal or control of traffics. Okay, these are the advantages of traffic island. Okay, the next one त्याचे disadvantages काय काय आहेत. ठीक आहे, त्याचे disadvantages काय काय आहेत, तर they are required comparatively larger space than the traffic signals. Okay, then next one is police may be needed to the help in controlling traffic where the pedestrian traffic is more. Okay, then third one is the increased travel distance.
आणि फोर्थ वन इज दे कॉज हिंड्रन्स ऑफ द इफ दे आर प्रोव्हाइडेड ॲट रेग्युलर इंटरवल्स. ओके, तर हे पण त्याचे ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज होते. तर नेमकं ट्रॅफिक इजलँड म्हणजे नेमकं काय, ट्रॅफिक आयलंड म्हणजे नेमकं ते पाहू आपण. जसं की आपण फिगरमध्ये पाहायला भेटतं आपल्याला, ज्या ठिकाणी आपण मराठीमध्ये जर पाहायला गेलं आपण, तर ज्या ठिकाणी एक 4 वेज ज्या ठिकाणी ज्यावेळेस मीट होत आहेत, ठीक आहे, त्यावेळेस जे पण काय आयलँड फॉर्म होतं त्याला आपण इजलँड असं म्हणतो. ठीक आहे, रोटरी सेंट्रल आयलँड असं म्हणतो. ओके, दिसतं जसं आपण फिगरमध्ये पाहायला भेटतं आपल्याला, याला आपण ट्रॅफिक आयलँड असं म्हणतो. ओके, तर नेक्स्ट त्यातला जो काय टाईप्स आहे, टाईप्स ऑफ आयलँडमधला पहिला टाईप आहे आपला ट्रॅफिक आयलँड्स. ओके, तर यामध्ये जे काही टाईप्स आहेत आयलँडचे ते आपण पाहूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. ओके, सो थँक्यू.